अशा बोटीत नाही जायचंय मला. जीवाला कसं जपते बघितलंच काय केस टाकलाय बघितलंस काय सोन्या हे बघ प्लेन बघितलीस का किती आहेत सोन्या? 1 2 3 बोटी प्लेन गाड्या सगळंच एका ठिकाणी बघायला मिळतं पिल्ला तुला. हो सोन्या इंदुकीला असलं बघ बरंच काय बघायला मिळतं लहानपणी आता. खरंच की होय अरे कसं धरतंय ग काय ह्याच्यावर उभं राहतंय मग विराट आपल्याला कोण टाकते हा हा बोट say hello. Hey dude, what are you saying dude? बघ ना सगळे रूफ टॉपवर कशा मस्त बसलेले आहेत यॉटच्या. मग काय तर आतमध्ये तिची आई काय काय असतं किचन बाथरूम सगळं असतं आतमध्ये. बेडरूम सगळं असतं किचनही बोलू नको जवळ बाथरूम बेडरूम प्ले एरिया वर असतो यॉट वर लोक नाही तर बसतात. आई तयार होती टोमॅटो रस्ता आणि इथं ह्याच्यावर काय करतात लोक माहिती का असं बिझनेस मिटिंग्स करतात हा सगळं टॉप सिक्रेट त्यामुळे बोलायच्या गोष्टी बघ की, मग काय आणि पाहिजे तो उभा राहिला नव्हतं ते प्रेझेंटेशन देत असेल. बघा निवांत असताना काय रे मग